नमस्कार, मी कानिफनाथ तारी वार्ता गोव्याची मध्ये तुमचं स्वागत। आजच्या ठळक घडामोडी जाणून घेणार आहोत, पण सुरुवात करूया हेडलाईन्सने। पत्रकार परिषद सुरू असताना आरटीआय ऍक्टिव्हिस्ट मुन्नाला हलवाईच्या तोंडाला एका अज्ञात व्यक्तीने फासलं काळं, गळ्यात घातला चपलांचा हार। सौरभ लोटलीकरने हे कृत्य घडवून आणल्याचा मुन्नाला हलवाईचा आरोप। वकिलाला नाहक मारहाण केलेल्या परवरी पोलीस स्टेशनच्या त्या हवालदाराला तात्काळ अटक करा, वकिलांची मागणी। परवरी पोलीस स्टेशनमधून एफआयआर ट्रान्सफर केली क्राईम ब्रांचकडे, वकील संघटना आक्रमक। मधलावाडा हरमल येथे पेडणे पोलिसांनी पकडला 9.5 लाखांचा चरस, मूळ राहणाऱ्या छत्तीसगडच्या चंद्रभूषण दुबेला अटक। मेंडोस चक्रीवादळाचा गोव्यावरही प्रभाव शक्य, रविवार आणि सोमवार राज्यात पावसाचा अंदाज, गोवा हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी। आणि लावणी सम्राज्ञी सुलोचना चव्हाण कालवश, वयाच्या 92व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास, मुंबईत राहत्या घरी निधन। परवरी येथील वकील मारहाण प्रकरणी वकील संघटनांनी रुद्र अवतार दाखवल्यानं अखेर परवरी पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय। या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हा नोंदवण्यात आला आहे। शांतीनगर परवरी येथे एका इमारतीमधील वादग्रस्त फ्लॅट संदर्भात आपल्या अशिलाच्या मदतीला गेलेल्या ॲडव्होकेट गजानन सावंत यांना परवरी पोलीस स्थानकाच्या कर्मचाऱ्यांनी मारहाण केल्याच्या प्रकरणाचा वकील संघटनांनी निषेध केला। पोलीस अधिकाऱ्यांना घेराव घालून जाब विचारत वकील संघटनांनी रुद्रावतार दाखवल्यामुळे शेवटी परवरी पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय। या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हा नोंदवण्यात आलाय। हा प्रकार गुरुवारी सकाळी 11च्या सुमारास घडला। आपल्या अशिलाने ताबा घेतलेल्या फ्लॅट स्थळी ॲडव्होकेट सावंत गेले होते। त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याची माहिती मिळताच पोलीस हवालदार संदीप परब आणि इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले। यावेळी ॲडव्होकेट सावंत आणि पोलिसांमध्ये वादावादी होऊन प्रकरण हातघाईवर गेलं। याच दरम्यान आपल्याला पोलिसांनी मारहाण केली आणि गाडीत कोंबून परवरी पोलीस स्थानकात आणल्याचा दावा करत ॲडव्होकेट सावंतांनी कैफियत मांडली। त्यानंतर संध्याकाळी जखमी ॲडव्होकेट सावंत हे गोमेकोमध्ये उपचारार्थ दाखल झाले। पोलीस आपल्या सहकार्यावर घडलेल्या मारहाणीच्या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यास टाळाटाळ करत असल्याचं समजताच शुक्रवारी संध्याकाळी म्हापसा वकील संघटनेने बैठक घेत पोलिसांच्या भूमिकेचा निषेध केला आणि परवरी पोलीस स्थानकावर कूच केली। म्हापसा वकील संघटनेच्या सुमारे 50 पेक्षा जास्त वकिलांनी परवरी पोलीस स्थानकाला गराडा घातला आणि घेराव घालून त्यांना जाब विचारला। घडलेल्या घटनेचा व्हिडिओ देखील अधिकाऱ्यांना दाखवला। गुन्हा न नोंदवल्यास अधीक्षकांना घेराव घालण्यासह मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर चाल करून जाण्याचा इशारा यावेळी देण्यात आला। अखेर रात्री 9:30च्या सुमारास पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलक वकिलांना गुन्हा नोंद करण्याची हमी दिली। त्यानंतर आंदोलक शांत झाले आणि गुन्हा नोंदवल्यानंतर आंदोलक वकील माघारी परतले। या प्रकरणी परवरी पोलिसांनी 6 जणांविरोधात खुनी हल्ल्याचा गुन्हा दाखल केलाय। सर काल एक सिव्हिल मॅटरान एक आमचो जो एडवोकेट आसा गजानन सावंत तो जे ऑफेन्स जे कमीट जाला पळय त्या सायटीर गेल्लो, कित्याक तेज्या क्लायंटान ताका फोन केलो की पुलीस ऑफिसर 2 जाण युनिफॉर्म घालून आनी 2 विदाउट युनिफॉर्म सिव्हिलान दार धाडयताले आनी फोर्सिबली तांकां एविक्ट करूंक ट्राय करताले प्रिमायसिसांचो। सो जो एडवोकेट आसा तेंच्यांनी तेणें थंय वचून तांकां इन्फॉर्म केलें की ही सिव्हील डिस्प्यूट आसा, तितून कोर्ट ऑर्डर एक इशू केल्ली आसा। जेन्ना कोर्ट ऑर्डर आसा तेन्ना थंय पुलिसाचें कांय काम ना टू इंटरफियर आनी तांकां थंय डिस्पोजेस करपाक जाय। म्हटल्यार अशें आसतना आमी व्हिडिओ रिकॉर्डिंग आसा हेजेर की तेंच्यांनी एडवोकेटाक फुटो म्हणजे लाकडाचो प्लँक घेवन तकरेर ताका मारलो, फाट्यांनी ताका तोंडार मारलो, हांगा पुलिसाच्या गाडीन मागीर ताका भरलो आनी हांगासर घेवन पुलीस स्टेशनार घेवन येयले। हांगा ऑफेन्स हो कमीट जालो 11, तेज्या मागीर टील इवनिंग सादारण 4-5 वरां ताका हांगा उबो दवरलो। इवन ताका मेडिकल अटेन्शन दिवंक ना हें जेन्ना खबर बाकीच्या एडवोकेटांक कळ्ळी तेन्ना आमी सगळे जाण म्हापसा असोसिएशन आनी बाकीचे जे एडवोकेट आसा विनायक परब सगळे जाण हांगा येयले आनी तेंच्यांनी इंटरवीन केलें आनी ताका मागीर मेडिकलाक धाडलो। इन्सिडंट हांगासून सादारण 200 मिटरार एक प्रिमायसीस आसा विदीन पुलीस ज्युरिस्डिक्शन ऑफ परवरी, त्या ज्युरिस्डिक्शनान जालें आनी ताका आतां सद्या हॉस्पिटलायज करून ग्रिवियस इंजरी जाल्या। इंजरी म्हणजे ताका स्वेलिंग ऑन द ब्रेन
एक फ्रॅक्चर जॉचेर फ्रॅक्चर जाला आणि आमी एडवोकेट जे आसा आमचें मेन काम आसता तें आमची बुद्धी आनी आमचें तोंड हेचेरूच आमी आमचें ऑफीस चलयता. हे सिच्युएशन आसतना पुलीस जजीस आनी एडवोकेट हे तिगूय जाण ज्युडिशियल सिस्टमाचे पार्ट आसता. जेन्ना आमी तिगूय वांगडा काम करता जस्टीस डिलिव्हर करपाक लोकां खातीर, पण पुलीस जर अशें एडवोकेटांक जर सिवील मॅटरान इंटरफियर जावन तेंच्यानी कितें कन्सिडरेशन आसतलें तें काम तेंची परवा ना. म्हणल्यार तुमी खंयच्याय सिटीजनाक आनी मोर इम्पॉर्टंटली एडवोकेट जेच्या वांगडा तुमी काम करता, जे एडवोकेट तुमच्या तरेन तुमच्या सायडीकसून स्टेटच्यो केसी लडयता त्याच एडवोकेटाक तुमी आयज सामके बेरहमीन मारल्यात. So in our colleagues' assault case, we are thankful because of our efforts of all the colleagues who have assembled here. We have succeeded in getting registered a FIR under 307 against the errant police officer. And since he is attached to the same Porvorim police station, all our colleagues had a doubt that impartial investigation would not be carried out. Precisely that is the reason why we were demanding the FIR to be transferred to crime branch. And fortunately enough, our request has been heeded by the Superintendent of Police North, and this FIR registered under section 307 of IPC against the culprits is transferred to the crime branch. And they have given in writing saying that it will be transferred by tomorrow noon. We are pressing for arrest of the accused, and therefore we will raise our grievance now tomorrow morning before the crime branch once this FIR reaches from the Porvorim police station to crime branch police station. दरम्यान दक्षिण गोवा वकील संघटनेकडून सहकारी ॲडव्होकेट गजानन सावंत यांच्यावर पोलिसांकडून झालेल्या हल्ल्याचा निषेध करत या प्रकरणी चौकशीची मागणी करण्यात आली आहे. On behalf of South Goa Advocate Associations, we have called this extraordinary general body meeting to condemn the brutal attack of our fellow colleague Advocate Gajanan Sawant, who was brutally assaulted by police personnel while he was performing his duty as an advocate. See, in fact, it is a case where an advocate was performing his lawful duty in his noble profession as an advocate. He had gone there as an advocate over there, and he was only single person. It could have been a different case if he had gone with a mob of advocates. He could have created some ruckus or something like that. But this was not that type of a case. It was a case where a lawyer has been called by a client, and he goes there over there since some police are creating nuisance over there. So that is the thing. So when he goes there, he is literally don't go. Thereafter he is literally dragged out of the premises. He is literally pulled from the premises. Then after pulling him, he is put in the police jeep. They assault him. His jaw is broken. He had a fracture of the jaw. It was operated yesterday. There is one thing of it. Thereafter, he is taken to the police station. In the police station, he was there for 2-3 hours. There, the police is pressurizing him. The SHO itself. He has named the PI also over there. That they are pressurizing him, and he was not in a proper state of mind. See what happens? A person is hit with a wooden plank on the head. His jaw is broken. He is not in a proper state of mind. He was literally dragged over there and put in the jeep. As though we are putting some baggage, like it's like a kachra, like he just put in a bag in that jeep. This is what the treatment to him. Thereafter, after going to the police station, he has been told to settle the matter. He did not agree for any settlement. Thereafter, he was admitted in the GMC and he undergone surgery yesterday. In fact, this is a case where we are demanding that there should be a thorough investigation to be done by an independent authority. Now we know that even our first demand would be that he should be, they have registered an offence against the four police personnel who were the accused in that matter. So, and that matter I think they are transferring to the crime branch. But the only thing is that we will demand that since offence is already registered against him, this would be and this is an offence under 307, attempt to murder an advocate. So we would demand that he should be suspended, this four personnel should be suspended immediately. This would be our first demand. Thereafter, investigation to be done by an independent. We will ask for a magisterial inquiry. So what happens is, if it is a departmental inquiry, it could be manipulated by them very well. So we would ask for a independent inquiry by either the district magistrate north
or District Magistrate South. या प्रकरणी काँग्रेसने शनिवारी पत्रकार परिषद घेत ॲडव्होकेट गजानन सावंत यांना मारहाण केलेल्या पोलिसांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. This attack on a colleague of ours, Advocate Sawant, is very unfortunate, is very brutal and not expected from the police. First thing I would expect, generally I know the police work under pressure and generally I support the police in their activities and to protect them. But when they go overboard and they assault people, whether it's an innocent citizen or even if they assault a gunda, you cannot take law in your hands because we work in a system of democracy. And in democracy, it is rule of law and the courts which are set up to give justice. You cannot do street justice. You cannot do police station justice. This is not justice. And if then this kind of things are done, it is highly condemnable. I demand that strict action has to be taken against this police officer. Simply registration of an FIR is not sufficient. I will advise them if they come to me and that what should be done as the future steps. First thing you got to remember that this advocate has suffered serious injury. And the serious injury has not been because he fell down, because you don't see any external injuries. It is he has been hit by a blunt object and because of that he has suffered internal injuries. He's been operated too. This clear attempt of murder of a man in uniform requires this man to be stripped of his uniform. You cannot allow this such kind of criminals in the police station to remain. And if it is, it will be a lawless state. So I demand that the Director General of Police should immediately place him under suspension. And then we will have a clear case where there will be true justice which will be done in the investigation. मदलावाडा हरमल येथे अंमली पदार्थ विरोधी पथकाने छापा टाकत कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे 9 लाखांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मकबूल माळगीमणी यांनी. राज्यातील ड्रग्ज विरोधातील कारवाई दिवसेंदिवस तीव्र होते. गोव्यातून ड्रग्ज तडीपार करण्यासाठी पोलिसांनी मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेचा एक भाग म्हणून मधलावाडा हरमल येथे अंमली पदार्थ विरोधी पथकाने छापा टाकत कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेडणे पोलिसांनी हरमल येथे मधल्या वाड्यावर छापा टाकत छत्तीसगड येथील 38 वर्षीय चंद्रभूषण दुबे याला अटक केली आहे. त्याच्याकडून 9,40,000 रुपये किमतीचे 940 ग्रॅम अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. या तपासात संशयित चंद्रभूषण दुबे याला ड्रग्ज पुरवल्याप्रकरणी मूळ हिमाचल प्रदेशमधील आणि सध्या माडेल थिवी येथे राहणारा राजू सिंग या अंमली पदार्थ पुरवठादाराला माडेल थिवीतून ताब्यात घेतलंय. दोन्ही संशयितांवर गुन्हा दाखल करून सध्या त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्यात आलंय. लवकरच त्यांना न्यायालयासमोर हजर केलं जाणार आहे. दरम्यान ही कारवाई LPSI सुमेधा नाईक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून यात PSI विवेक हळणकर, हरीश वांगणकर, पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा वेळी, वासू सावंत, प्रज्योत मयेकर, रजत गावडे आणि भास्कर चावी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पुढील तपास सुरू आहे. मला पहिले हांव सगळ्या स्टाफाचें अभिनंदन करता. पेडण्यान म्हणटा ती सेकंड रेड आसा जे रेडीन आमी सप्लायराक अरेस्ट करूंक शकले. तेजें श्रेय सगळे म्हणटा ते स्टाफाक जाता. आमकां रिलायबल इन्फॉर्मेशन आयिल्लें, स्पेसिफीक इन्फॉर्मेशन, वी डेवलप दॅट इन्फॉर्मेशन. दॅट इन्फॉर्मेशन वॉज कन्वेड टू DYSP, सिनियर ऑफिसर्स, आनी एज पर देअर गायडन्स एंड लिडरशीप अवर SP नॉर्थ, नितीन वासन सर, SDP of NM, Rajesh Kumar sir, team consisting of PSIs Harish Vaingankar, Vivek Alankar, PSI, LPSI Samira Desai, staff Vasu, Krishna, other staff. The team was formed, and after forming the teams, they attempted every efforts to conduct the raid, and that raid conducted at Arambol, and we could nab one person by name Chandrabhushan Dubey in possession of narcotic drugs that called Keras. With the detailed interrogation with him, he has told that he has got the drugs from one person by name of Raju Singh from Madhya Pradesh. Accordingly, our staff consisting of PSI Harish Vaingankar, Vivek Halankar tried their best, and in their efforts, they managed to nab that person Raju.
and we both person has been arrested now, placed into custody. ड्रग कसलो Yes, कॉस्ट कितले आसा around 940 grams, so it will be around 9,40,000. I also appeal before all public of my pen and jurisdiction that whenever they keep tenant, they should make the verification, not for the sake of sending the forms to the police station, but they should always keep track on their tenant, what they are doing, where they are going, what type of work they are doing, where they are engaged in work, service. Because see, sometimes it's happened what they are taking the rented rooms, they are indulged in such type of activities, and police verifications records come. It is always what happens. It is genuineness of the case after looking at. So it is better whenever you keep the tenant, you should keep a track. Owner should keep a track on the each person whom he has rented the premises. Police, and if they come across any such thing occurring in their premises, they are free to call on 112 number so that police can give them proper help immediately. नमस्कार, मी आहे पेडणे पोलीस स्थानकाजवळ. पेडणे पोलिसांनी काल हरमल मधलावाडा इथे एका घरावर रेड टाकून 9,40,000 रुपयांचं चरस जप्त केलं आहे. पेडणे PI जे आहेत दत्ताराम राऊत हे अशा म्हणतात की ज्यावेळी तुम्ही घर देता त्यावेळी चौकशी करा आणि पोलिसांना सहकार्य करा, जेणेकरून अशा गुन्हेगारी होणार नाही. त्याचबरोबर पेडणेचे PI दत्ताराम राऊत, विवेक हळणकर, हरीश वांगणकर, सुमेदार नाईक आणि त्याचबरोबर त्यांच्या बरोबरच्या सगळ्यांनी मिळून ही मोठी कारवाई केलेली आहेत. आणि डीलरला पकडल्यानंतर काही वेळातच त्याच्याने सप्लायरला पण आपल्या ताब्यात घेतलेलं आहे आणि 9,40,000 रुपयांचे चरस यांनी ताब्यात घेऊन याच्या पुढील कारवाई जी आहे सुरू आहे. मी मकबूल माळगीमनी, गोन वार्ता लाईव्ह, पेडणे. गोवा हे जागतिक स्तरावरील आकर्षक पर्यटन स्थळ आहे असं केंद्रीय आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल म्हणाले. अखिल भारतीय आयुर्वेदिक संस्थेचा रविवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. गोव्यासाठी ही मोठी चालना असेल आणि वैद्यकीय मूल्याच्या प्रवासाला चालना मिळेल असंही सोनोवाल यांनी म्हटलंय. वर्ल्ड आयुर्वेद कांग्रेस चल रहा है, उसको रिस्पांस भी अच्छा मिल रहा है. कल मोदी जी भी आने वाले हैं, तो कैसा आपका ओवरऑल आयुर्वेद को रिस्पांस कैसे होगा? बहुत अच्छा है. इससे ये बात साबित हुई है कि आप परम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में दुनिया को आयुष ने जीत लिया है. और आपने खुद इस विषय को अध्ययन की है कि हमारे 2014 तक आयुष का हालत कैसे रहे. एक मामूली सा विभाग रहे देश में, इस पर कोई किसी ने सरसा भी नहीं की थी. कहीं कहीं मतलब इस फील्ड में इस विषय को व्यक्तिगत रूप से लिया गया था. और ऐसा तो मैं कहूँगा कि बड़े कोई ऐसा संस्था है जिन लोगों ने भी इसको बड़े निष्ठापूर्वक आगे बढ़ाने के लिए भी लगे हुए थे. लेकिन मोदी जी जब से प्रधानमंत्री बने तब से आयुष को विशेष रूप से आगे बढ़ाने का काम किया. उन्होंने जो कदम उठाए इसके वजह से पिछली 8 साल के अंदर आपने देखा है कि आयुष इंडस्ट्री ने दुनिया में $18.2 बिलियन का मार्केट बनाने में सफलता प्राप्त की. यानी कि उनकी लोकप्रियता, आयुष प्रोडक्ट को लोग खरीदने लगे, लोगों का विश्वास बढ़ने लगे. और आयुष प्रोडक्ट चाहे फूड सप्लीमेंट हो या मेडिसिन हो, इसको इस्तेमाल करके लोगों को बहुत लोगों से राहत मिला है. इसलिए लोगों का मानना है कि अगली जीवन अगर हम बड़े खुशी से जिए, आनंदित होकर जिए, सुस्वास्थ्य और तंदुरुस्त बन के जिए, तो आयुष को निश्चित रूप से अपनाना होगा. मुझे लगता है ये गोवा में जो 4 दिन का आपने वर्ल्ड आयुर्वेद कांग्रेस जो यहाँ आयोजन की गए है, तो इसमें देश और विदेश की जो भी अलग अलग एक्सपर्ट, डोमेन एक्सपर्ट, उन लोगों का पार्टिसिपेशन बड़े बड़े एनकरेजिंग है. तो इससे साफ जाहिर है कि 21वीं शादी में आयुष का भूमिका ही सबसे महत्वपूर्ण रहेगा. आयुष हॉस्पिटल भी इनॉग्रेट होने वाला है. हाँ, तो उसके बारे में 350 करोड़ का मिल रहा है गोवा को. बहुत बड़ा एक हॉस्पिटल बन रहा है. ये ऑल इंडिया इंस्टीट्यूट ऑफ आयुर्वेदा दिल्ली के सैटेलाइट इंस्टीट्यूशन है. ये दुनिया को विशेष रूप से निष्ठापूर्वक सेवा
देने में एक बड़ी भूमिका पालन करने जा रहा है। और गोवा ऐसे ही ग्लोबल बड़े अट्रैक्टिव टूरिस्ट डेस्टिनेशन है। देश और विदेश के लोग यहाँ हर साल करोड़ों के मात्रा में आते हैं। तो ऐसे ही गोवा को भगवान ने इतना ही आशीर्वाद देकर रखा है, तो इसका जो खूबसूरत नजरिया है, इसके वजह से तो गोवा का अलग सा तो एट्रैक्शन है ही सही। इसमें जब ऑल इंडिया इंस्टीट्यूट ऑफ आयुर्वेदा जो केंद्र जब यह बन रहा है, वो अभी बन गया है, तो माननीय प्रधानमंत्री जी कल देश के लिए लोकार्पण करेंगे। तो ये और भी गोवा का आकर्षण बढ़ाने में बहुत बड़ा महत्वपूर्ण भूमिका लेगा। तो मुझे लगता है कि निश्चित रूप से अगले दिनों में हमारे जो मेडिकल वैल्यू ट्रैवल, इस विषय पर भी गोवा का इस इंस्टीट्यूट ने दुनिया में बहुत बड़ा भूमिका पालन करेगा। आता बातमी अपघाताची। कुंडई मानस येथे लॉरी कलडल्याने मोठा अपघात झाला। सुदैवाने यात मोठी जीवितहानी झाली नाही। राज्यात अपघाताच्या घटना सुरूच आहेत। दुचाकीसह 4 चाकी वाहनांचे अपघात मोठ्या प्रमाणात होत आहेत। वाहतुकीचे नियम न पाळणं, भरधाव वेगात गाडी हाकणं ही आणि अशी अनेक कारणं या वाढत्या अपघातांसाठी कारणीभूत ठरत आहेत। अशातच फोंडा तालुक्यातील कुंडई भागात मोठा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे। मिळालेल्या माहितीनुसार कुंडई मानस येथे लॉरी कलंडून मोठा अपघात झालाय। शनिवारी सकाळी ही अपघाताची घटना घडली आहे। कुंडई येथील उतारावर असलेल्या सरकारी शाळेजवळ हा अपघात झाल्याचं समजतंय। शनिवारी सकाळी ही लॉरी फोंड्याहून पणजीच्या दिशेने येताना हा अपघात झाला। ही लॉरी शाळेच्या टॉयलेटवर कलंडल्याने शाळेच्या टॉयलेटचं नुकसान झालंय। सुदैवाने यावेळी या ठिकाणी मुलं नसल्यानं मोठा अनर्थ टळला। दरम्यान या ठिकाणी वारंवार मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात। या ठिकाणी वाढत्या अपघातांमुळे शाळेतील शिक्षकांनी भीती व्यक्त केली आहे। सरकारने यावर त्वरित उपाय करावा अशी मागणी स्थानिक सरपंचांनी केली आहे। आता म्हाका दिसता हांव हांगा आशिल्ल्याक 10 फावट जाले। इतली भंय दिसता हांगा भुरगीं खेळटात। आमी कितली म्हूण राखतली टिचरी इंटरवलाक भायर आसतात ती कितें आसतात। हांगा कितें जात जाल्यार पळोवपा जाय आशिल्लें। कितें तरी भयानक कितें तरी वायट जावचें पयलींच कितें तरी हांगा जावपा जाय अशें म्हाका दिसता। म्हणजे हांगसर कितें तरी तेंचें करचें, हांगा कितें तरी करचें किंवा हें वाडोवचें, वयर कितें करचें, कितें तरी करचें। रिटर्निंग वॉल घालची, रिटेनिंग वॉल वयर काडचो, वो इतलो कोता येना। आतां कितले एक झाडाक लागून ते सालवार कशें जालें ना, सकयल येतलो आशिल्लो पळय तो। कितले फावट हांगा सुद्दां आयिल्लो। हांगा एकदां ट्रक पळय हांगा पडलो येवन। हांगा थर्ड पेडा भुरगीं भायर आशिल्लीं तेन्नाच भितर गेल्लीं बेल जावन। इतले भंय दिसता हांगा, रिस्की। एकदां हांगा जालो, पिवनाली बी गाडयो आशिल्ल्यो, त्यो गाडयोच घेवन गेल्यो सगळ्यो 3 स्कुटरी। कितें तरी करचें, हाजेर भयानक वायट कितें तरी जावचें परस पयलींच अशें म्हाका जाल्यार दिसता। गाड़ी वाला अर्जेंट ट्रक मार दिया, आगे वाला हाँ उसमें केबल हो गया ये। और क्या स्लिप हुआ, पलटी हुआ? दबा दिया ना उसने दबाया, अपने को लेफ्ट राइट मारना पड़ा ना। उसको भी गाड़ी को टर्न पड़ा, गाड़ी ये लेफ्ट राइट अर्जेंट मारेगा तो क्या होगा। तो किसी को इंजरी हुआ? कोई नहीं, कुछ नहीं हुआ। कुछ नहीं, खाली गाड़ी पलटी हुआ, किसी को कोई दिक्कत नहीं हुआ। और ये झाड़ टूटा बस इतना ही। ट्रक क्या लेकर जा रहा था? ट्रक क्या लेकर जा रहा था? क्या पता वो नहीं, ये लेके आप सामान के लेकर जा रहे? टावर का सामान। हाँ, टावर का सामान। ट्रकाचो म्हाका दिसता की ब्रेक फेल जालो दिसता आनी तो हांगा स्कुला कडेन येवन पडलो बाबा हांगसर। स्कुलाची जी टॉयलेट जी आहा ती ऑलमोस्ट डॅमेज जाली आहा, तिची टँकूय गेलेली आसा। आनी हांगासर कितें आसा, एक्सिडेंट जायत आसता। त्या खातीर हांव एक परत सदींच हांव एक रिक्वेस्ट करता सरकाराक की जाता तितले बेगीन हें करचें। पूण सरकार हेजेर स्ट्रिक्ट कांयच एक्शन घेयना। तशेंच जे एई आहा तिंकां हांवें परत कॉल करून सांगलें, लेटरूय दिले बाबा जाता तितले बेगीन हांगसर कितें तरी करा म्हणून। पूण तेय मनार घेयना। कित्याक 4 दीस पयलीं हांवें कॉल केलेले,
तरी पूण तेणी कांय एक्शन घेवना हांगसर. कितें सायन ते दिसना सारक्यो ते कटींग कर सांगले ताका तेंय तेणी करून घेवंक ना. कितें कटींग खंय म्हणलें सायन बोर्ड हांगा सारकें ना. ती झाडां एरिया वाडलेली आसा ती ताका सांगलें हांवें कॉल करून बाबा ती मातशी झाडां कट करून घे. तेणी ते आजून कांयच एक्शन घेवन तेजेर. पूण ते मागता हांव की हेजेर कितें तरी सरकार एक्शन घेवची आनी बेगी बेगीन करून दिवचें आमकां. हो ऑलमोस्ट ट्रक स्कुलार पडपा पावलो म्हणून हो कितले एक्सिडेंट हांगा असो म्हाज्या अंदाजान एक 20-25 तरी एक्सिडेंट जाले. स्कूल वाचवाल तरी पूण वाचवाले. गोव्याची संस्कृती, परंपरा, ग्रामीण व्यवसाय, गोव्याची अस्मिता याची जाणीव आजच्या पिढीला व्हावी यासाठीच आम्ही गोवा डे साजरा केला, असं दोनापावला येथील सरकारी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापक सिंथिया गोन्झाल्विस म्हणाल्या. गोवा डे निमित्त दोनापावला येथील सरकारी प्राथमिक शाळेत आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आमी गव्हर्मेंट हायस्कूल दोनापावलच्यान आयज आमी गोवा डे मनयता आनी हाचो खेरीत कारण म्हणल्यार आमी दुसऱ्यांक सगळ्यांक आमची गोंयची संस्कृताय आनी गोवाज रिच हेरिटेज दाखोवंक सोदता. हांगा आमी पळयता सद्दां खूब ट्युरिस्टां येता दोनापावल जेटी पळोवपाक. आमची स्कूल एक सिनीक प्लेसान लोकेटेड आसा. सो कितली जाणां ट्युरिस्ट आसा तर आमकां दिसलें की आमी गोवा डे हें मनोवचें. आमी ह्या गोवा डेक खूब गोवन फोक सॉंग्स, गोवन डान्सीस, मांडो आनी गोवांचे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन दवरला. गोवन ऑक्युपेशनाचेर रेंदेर आनी पोदेर अशें आनी आमी एक्झिबिशनूय दवरला भुरग्यांक पळोवपाक. आनी हाका आमी प्रायमरी स्कुलांक सायडीच्यान आसलेले लागीं आसले प्रायमरी स्कुलांक गव्हर्मेंट प्रायमरी स्कूल दोनापावला, गव्हर्मेंट प्रायमरी स्कूल व्हडलेभाट, बालभवन आनी हे तरी अबावट 100 स्कुलांक आमी आपयला. तेंचे पेरंट्स, टिचर्स आनी 4th स्टँडर्डाच्या भुरग्यांक आपयला. सो तांणी हे सगळे पळोवन तेणी आमची गोंयची संस्कृताय दुसऱ्यांक वांटपाक. प्रोग्रामाक तुमी तुमचे स्कूल पार्टिसिपेट जाल्ले. आमी ज्या स्कुलांनी पोस्टर हाडिल्ले आसा तांच्यांनी वी आर ऑर्गनायझींग पूण दुसऱ्यांक आमी आपयला फॅन्सी ड्रेसान भाग घेवपाक. आनी फुडले सुवातेर तुमच्या मुखार आमच्या शाळेची भुरगीं खारवी नाच घेवन येता. पब्लीक आमचे गोंय दर्या देगेर आशिल्ल्यान गोंयांत नुस्तें हिसपा भायर पूण हें नुस्तें आमच्या मेरेन पावोवपाचें काम आमचे खारवी भाव. वारा पाऊस नसताना घरावर झाड पडून मोठं नुकसान झालंय. कुठे घडलाय हा प्रकार पाहूयात. वारा पाऊस वादळ नसताना घरावर झाड पडल्याची घटना समोर आली आहे. बारदेश तालुक्यातील कारोणे हळदोण भागात लक्ष्मीनारायण मंदिरा शेजारी राहणाऱ्या चंद्रकांत फालकर यांच्या घरावर झाड पडून घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. घरावर झाड पडलं तेव्हा सुदैवानं तिथे घरातील व्यक्ती नसल्याने मोठा अनर्थ टळला. दरम्यान या घटनेची माहिती अग्निशामक दलाला दिल्यानंतर अग्निशामक दलाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घरावरील झाड हटवण्यास सुरुवात केली. स्थानिक आमदार ॲडव्होकेट कार्लोस फेरेरा यांना या प्रकाराची माहिती मिळताच ते देखील घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी घराची पाहणी करून स्थानिक पंचायतीला चंद्रकांत फालकरांना आवश्यक ती मदत करण्याच्या सूचना दिल्यात. या घटनेत फालकर कुटुंबियांचं किती नुकसान झालंय याविषयी माहिती मिळू शकलेली नाही. पावस कांय ना म्हण अजून हें पडलें थिंगा घराचें पडलां आनी तितून चोयला फाटल्यान तें डॅमेज जालें तें. आतां आमी रोखडे फायर ब्रिगेड आपयला आनी फायर ब्रिगेड आतां काम स्टार्ट केलां. सगळो हांदो पडलो तो घराचें कट करपाक म्हूण बऱ्यो गजाली कितें लोक भितर आशिल्लो म्हणून कांय जालें ना म्हण त्या फाटल्या सायडीन आशिल्ले फुडले सायडीन सगळें डॅमेज जालें डिस्ट्रॉय जालें.
ते सालवा जाल्यार फाटल्या दारांसून मागीर तांकां भायर काडले. फ्रंट सायड ऑलरेडी सारकी हें जाल्ली आसा गेल्ली आसा. इट्स कंप्लीटली कोलॅप्स चोयतून. हय दिस इज दिस थिंग एंड दिस इज नॉट अ सिजनल कांय वारो ना कांय ना. It just fell. So I think it's this condition of the tree which has caused this decaying of the tree. Sarpanch also has come. Everyone is here. And I सांगला instruction दिला आमगे बाप्तीस बाबा हांगा आनी ताका सांगला मातशें कितें काम करपा जाता तितलें कर म्हणून एटलीस्ट रिस्टोर करपा. मागीर फुडें कितें बांदपा आहा तें मागीर चोया म्हूण सद्या टेम्पररी कितें करूं जाता तें बेगीन आमी करया आनी सरकाराचें कितें आदार दिता आमी घेया आनी मागीर तेंचें सगळ्यांक परत बांदपा तें बांदया आमी. आमकां अर्जांक एक कॉल आयला की मँगो ट्री फॉलन ऑन द हावस कोरोना नियर लक्ष्मी नारायण टेम्पल कारोना. इमिडिएटली आमी आमच्या गाडयेचो टर्नआउट केलो MRT वनाचो आनी पॉयंटार पावले. पॉयंटार पावतकूच आमकां पयलीं आमचे MLA कालू सर आमकां दिश्टी पडले. तेंच्यांनी तांकां बरें गायडलायन दिल्या. सो आमी इमिडिएटली आमचें कटींग ऑपरेशन इमर्जन्सी कटींग ऑपरेशन स्टार्ट केलां आनी टील आतां ऑपरेशन स्टार्ट आसा. कितकें नुकसान जातलें अशें? नुकसान आमी वी आर नॉट एस्टिमेट नाव. सगळें क्लियर जाल्या उपरांत एस्टिमेट आमी तेचो काडटा. मेन म्हणजे कोणाक कांय जालें ना इट इज व्हेरी विच इज बेटर. त्या म्हणजे बायलेच्या गांवान ताका बरी इंटिमेट केली बायलेक सुद्दां की दोगांय सेफ सायडीन रावली. दोनूय खांद्यांनी तांकां वाटयली. पडला तेन्ना ती पडली तेन्ना ती घरान आशिल्ली. देवान बरी तांकां सारवार केली आनी सुखरूप आसा. वार्ता गोव्याची मध्ये वेळ झाली आहे आज इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा गोवन वार्ता लाईव्ह. नातं गोव्याचं देणं मराठीचं.